तर आज आपण बनवणार आहोत आमटी आणि त्याबरोबर प्रेशर कुकरमध्ये बनवणार आहोत झटपट असा जिरा राईस। आमटी ही फार वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, तर आज आपण डबल तडका देऊन आमटी बनवणार आहोत आणि त्याबरोबर जिरा राईस। प्रेशर कुकरमध्ये बनवलेला हा जिरा राईस एकदम सुटसुटीत झालेला आहे आणि त्याबरोबर आहे डबल तडका दिलेली ही आमटी। खायला खूपच छान लागते, तर पटपट बनवायला सुरुवात करूया। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। आमटी भात खूप वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो। आज मी इथे मुगाची डाळ आणि चणा डाळ वापरून आमटी बनवणार आहे आणि त्याबरोबर बनवणार आहे झटपट असा जिरा राईस। तर सुरुवात करूया। आमटीसाठी 1 वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी चणा डाळ घेतलेली आहे। चणा डाळ जी आहे शिजायला वेळ लागतो, म्हणून ही अर्धा तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, किंवा कोमट पाण्याचा देखील वापर करू शकतो। 20 मिनिटांमध्ये डाळ चांगली भिजली जाते। त्यानंतर या दोन्ही डाळी ज्या आहे कुकरच्या एका भांड्यामध्ये मी एकत्र शिजवणार आहे। तर दोन्ही एकत्र करून घेऊया आणि ह्या 2 ते 3 पाण्याने मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे। यात हवं असेल तर तुम्ही हळद आणि मीठ टाकून शिजवून घेऊ शकता। त्यानंतर एका बाउलमध्ये तांदूळ घेतलेले आहे आणि हे कमीत कमी 15 ते 20 मिनिट मी हे भिजत ठेवलेले आहे। हे चांगले भिजलेले आहे। तर आता यातलं जे पाणी आहे ते सगळं मी काढून घेणार आहे। त्यानंतर हे सगळे तांदूळ जे आहे एका कुकरच्या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करत आहे। तर एका साईडला मी फोडणी तयार करून घेतलेली आहे। त्यात जिरं 1 चमचा, 2 तमालपत्र, 3 लवंगा आणि 3 मिऱ्या आणि 1 दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे आणि या सगळ्याची फोडणी जी आहे ही ह्या तांदळामध्ये मी मिक्स करत आहे। हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे तांदळामध्ये। तांदूळ आपण भिजत घातले होते, त्याच्यामुळे भात जो आहे कुकरला जरी लावला तरी एकदम सुटसुटीत होतो। त्यात वरून ही फोडणी टाकलेली आहे, त्याच्यामुळे खूपच छान चव येते। आणि यातच आपण इथे लगेच चवीपुरतं मीठ टाकून हे मिक्स करून घेऊया। त्यानंतर पाणी ॲड करणार आहे मी। इथे तांदळाच्या प्रकारानुसार पाण्याचं जे प्रमाण आहे शिजण्याचं ते कमी जास्त असू शकतं। मी इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे। साधारणतः 1 वाटी जर तांदूळ असेल तर मी कुकरला शिजवणार आहे, त्याच्यामुळे मी इथे 1.5 वाटी फक्त पाणी घालणार आहे। तांदूळ कुठलाही असो, जिरा राईस छानच होतो। नेहमी जेवढं पाणी लागतं त्यापेक्षा कमी पाणी आपल्याला प्रेशर कुकरमध्ये जिरा राईस बनवताना वापरायचं आहे, त्यामुळे राईस एकदम सुटसुटीत होईल। तर या पद्धतीने कुकरच्या एका भांड्यामध्ये डाळ आणि एका भांड्यामध्ये भात आपण बनवून घेणार आहोत। कमीत कमी 4 शिट्ट्या घेऊन आपण हे शिजवून घेणार आहोत। 4 शिट्ट्या झाल्याच्या नंतर कुकर पूर्ण थंड करून घेतलेला आहे। राईस आणि डाळ दोन्ही व्यवस्थित शिजलेले आहे। जिरा राईसची सगळी फोडणी जी आहे वरती जमा झालेली आहे। तर काय करायचं आहे, भात थोडासा थंड झाला की आपण हे हलक्या याने मिक्स करून घ्यायचं आहे। याच्यामध्ये पाणी कमी होतं, भिजत घातलेलं होतं आणि तेलही आहे, त्याच्यामुळे हा भात एकदम सुटसुटीत होतो। इथे पाहू शकताय एकदम सुटसुटीत झालेला आहे, अजिबात चिकटलेला नाही आहे। मस्त जिरीचा सुगंध येत आहे। तर वरून आपण याला हिरवीगार कोथिंबीर टाकूया आणि ही मिक्स करून घेऊया आणि आपला हा जिरा राईस खाण्यासाठी एकदम तयार आहे। हा जिरा राईस किती सुंदर झालेला आहे ते पाहू शकताय तुम्ही। प्रत्येक शीत आणि शीत वेगळं झालेलं आहे, खूप छान दिसत आहे। तर सोप्यात सोप्या पद्धतीने प्रेशर कुकरमध्ये जिरा राईस आपला बनवून रेडी आहे। तर आता पटपट आपण आमटी बनवायला सुरुवात करूया। आमटीसाठी लागणारी डाळ आपली शिजवून तयार आहे। डाळ एकदम व्यवस्थित गळालेली आहे, इथे पाहू शकता। तर एका साईडला आपण पॅन गरम करायला ठेवूया। पॅन गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर टाकूया 2 तमालपत्र, 2 लवंग, त्यानंतर टाकत आहे 2 मिऱ्या, त्यानंतर चक्री फुलाचा फक्त 1 तुकडा टाकत आहे आणि दालचिनीचा 1 छोटा तुकडा। किंवा जर तुम्हाला अख्खा मसाला टाकायचा नसेल तर तुम्ही गरम मसाल्याची पावडर देखील इथे वापरू शकता। त्यानंतर टाकणार आहे बारीक कापलेलं आलं 1 चमचा, 1 चमचा बारीक कापलेला लसूण। सगळं परतवून घेऊया, त्यामुळे लसणाची आणि मसाल्यांची टेस्ट छान उतरते। त्यानंतर टाकूया हिरव्या मिरचीचे 2 तुकडे, त्यानंतर टाकूया बारीक कापलेला कांदा 2 चमचे। कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। त्यानंतर यात टाकणार आहोत आपण अर्धी वाटी टोमॅटो। टोमॅटो मिक्स करून घेऊया। थोडं परतल्याच्या नंतर काय करायचं आहे, आपल्याला 2 मिनिटासाठी आपल्याला हे झाकण ठेवून शिजवायचं आहे। 2 मिनिट झालेले आहेत, तर झाकण काढूया आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकत आहे, अर्धा चमचा धने जिरे पावडर। लाल तिखटाचं प्रमाण जे आहे आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। सगळं मिक्स करून घेऊया
आणि आता हे सगळं मसाल्याबरोबर छान परतवून घेऊया। गरम मसाला आहे, लाल तिखट आहे, टोमॅटो, कांदा हे थोडंसं शिजल्यामुळे एकजीव होतं आणि छान टेस्ट याची उतरते। या मसाल्याबरोबर आपल्याला हिंग आणि हळद देखील टाकायची आहे, मी टाकलेली आहे, पण इथे दाखवायचं राहून गेलेलं आहे। सगळं परतून झालेलं आहे, तर आता आपण याच्यामध्ये शिजलेली डाळ जी आहे ती टाकणार आहे। सगळं मिक्स करून घेऊया। कलर खूपच सुंदर दिसायला लागलेला आहे। आमटीचा जो थिकनेस आहे त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण तुम्ही इथे ॲड करू शकता। त्यानंतर टाकणार आहोत चवीपुरता मीठ। आमटीला चांगली उकळी आलेली आहे, तर गॅस मी इथे लो फ्लेमवर ठेवून एक 4 ते 5 मिनिटासाठी पुन्हा ही डाळ शिजवत ठेवत आहे। त्यामुळे मसाल्यांचा स्वाद आहे आमटीमध्ये छान उतरतो। आमटी आपली तयार झालेली आहे। या आमटीला जर आपण डबल तडका दिला तर इथं स्वाद जो आहे तो अजून वाढतो, तर मी इथं डबल तडका देणार आहे। पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही दिला तरी हरकत नाही। तडका देण्यासाठी मी घेतलेले आहे 2 मिरचीचे तुकडे, काश्मीरी मिरची आहे, 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, ज्याने कलर जो आहे तो खूप छान येतो। 1 चमचा तेल घेऊन सगळं तडक्याचं साहित्य टाकलेलं आहे आणि वरून हा तडका दिलेला आहे। वा, खूपच सुंदर कलर दिसत आहे आणि सुगंधही खूप छान येत आहे। आणि आता सगळ्यात शेवटी टाकूया हिरवीगार कापलेली कोथिंबीर आणि आमटी आपली तयार झालेली आहे। डबल तडका देऊन केलेली आमटी आणि त्याबरोबर प्रेशर कुकरमध्ये बनवलेला जिरा राईसचं कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे। झटपट असा जिरा राईस आणि डबल तडका देऊन केलेली मुगाची आमटी कशी वाटली हे जरूर कमेंट करून कळवा। आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी किटी किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।